रेडी दिलू ओय दिलू टाटा दिलू चला भाई झटपट तू कुठे बसणार खिडकीत ऊन आहे का जा उन्हात बस खिडकीत ऊन येतो जा दे बरी तापे बसा 6526 आपण कुठे चाललोय तर आपण सांगितलंच नाही मम्मी मालाडला चाललो आम्ही फिरायला चाललो चला तर मम्मीवरचा नमस्ते मी म्हणतो नाही कशाला मी बोलते ना माझा नमस्ते नमस्ते आज आम्ही मालाडला चाललोय फिरायला आणि काय घ्यायला आपली शॉपिंग आहे थोडी राहिलेली लग्नाची हा मालाड वेस्टला काय फेमस आहे तर तुम्हाला सर्वांना माहितीच असेल काय फेमस आहे मालाड वेस्टला लेंगा मार्केट पण बघूया तिकडे काय काय मिळतं हेलो ओंकार सुभाष अजय देवगन का था कोणता अजय देवगन कॅन्सल करोगे ना तुमचा फेवरेट हीरो कोणता पीरियड अक्षय काय लिहून आले तिथे ये युअर ट्रायल पीरियड हॅज एक्सपायर्ड अरे बापरे कॅन्सल रिचार्ज करा के ऊपर बना रहेगा बेल ये देख लो इसका दुपट्टा बलोच पीस देख लो ते घालून पण दाखवतो तसे माहिती का ब्लाउज बताओ कैसा आप व्यवस्थित इधर बैठ के देखोगे ना तो मैं बहुत सारा कलेक्शन दिखाऊंगा पसंद करूंगा फिटिंग सब करके देंगे 1 घंटा लगेगा पूरा फिटिंग करके देंगे पूरा ना मैक्सी वर्क के ऊपर आएगा मैक्सी वर्क ये देखिए रेडिश हेवी गेयर चलेगा दिखाओ पूरा डायमंड पे आएगा 1 नंबर पीस आएगा यार अरे बाबा चमकी नहीं आएगा पूरा वर्क है देखो इधर बॉर्डर रहेगा बुट्टी वन सब रहेगा 1 नंबर पूरा जरदोसी का काम आएगा इसका क्या प्राइस है प्राइस आएगा जो भी रहेगा लगा देगा मालिक काम क्या देखो 1 नंबर काम आएगा ते हे बनवलेलं जरा कमी होतं फक्त ते प्रिंट्स होते ना ते खाली बॉर्डर होती हे पण भरी वाटतो ना जरा ताज डिजाइन चलेगा ताज कितना 2 लेना है कि 1 लेना है राइट आपके प्राइस के ऊपर है ना कम प्राइस का आएगा चमकी वाला आएगा चमकी वाला नहीं चाहिए हमको क्या है पूरा ऑर्डर है चमकी वाला नहीं फिर सब फंक्शन में वो चमकी हो जाएगा ये डायमंड वाला रखो डायमंड वो सर प्राइस कर देना ये नहीं अभी देखो दोनों में साथ तुला काय पाहिजे घेर पाहिजे होय मॅडम कलीवाला जास्त पाहिजे मग तो जरा त्याला ते असे हे असतात ते हाँ तो गियर इसमें आएगा ज़्यादा गेर हा वाला तेव्हा हा कॅमेऱ्यामध्ये बघ काय दिसतो बघ कोणता दिसतो बघ हा चांगला हा दिसतो ना कॅमेरामध्ये चांगला यांचा फोटो काढा मला आवडला 9000 वेलवेट आएगा दीदी वेलवेट निकलने वाला नहीं आएगा और ये चीज़ तो मेरा वेलवेट में तो बहुत शूटिंग करून घेतो हाँ ये देख लो इधर अभी देखा वो बाद में तुम पाओ ये और ये वाला दिखा रहे हो ना ये और ये दोनों साइड में रखो हम लोग साइड में नहीं रखेगा भाई बाद में रखेगा वो भी कैद कर लेना नहीं साइड में मत रखो हम लोग आते हैं हाँ वो ठीक है हाँ डायमंड का रेंटिंग हाँ अरे इनके ऊपर पहन के तू दूर से देख लेगी ना लपेटो अच्छा तेरे को दूर से ज़्यादा समझ में तुझ्या आ खाली हे जाएगा वरती कर लगा तुझे ना समझ में आ जाएगा लेकिन उसको दोबारा आना पड़ेगा ना डिजाइन
वेगळी असं डिझाईन वाटते आणि अशी डिझाईन वाटते मुलांसाठी काही आहे ना सब दुल्हन वाला या अभी कैसा सबका अपना अपना चॉइस बरोबर पण जेवढे बक्षीस तेवढे कमी ना. हे अच्छा है. इसको घेर जरा कमी है पण तुला घेर इतना ही आता है सब में, घेर इतना ही आने वाला है, घेर पैसा कम रहेगा, घेर पूरा ही आएगा. काहीतरी जास्त घेर काय करायचं ना समोर बघ काजल. इथे कॅन कॅन लावायचं ना पूर्ण प्लेन जातोय ना छान वाटतं ना तुला जे आवडतं ते बघायचं. मॅडम आवडतात आवडतात पण भाव रेंज काय पण जास्तच आहे म्हणजे शादी आहे. एक नंबर लगेगा हाँ आपका आपका पैसा भी एक नंबर है ना. पैसा भी हमारा ही जाएगा एक नंबर. ऐसा तो जाएगा ही ना अभी पीस पहना तो लगेगा कोई पीस पहना हुआ बेटा नीचे ही गया इसका भी अभी देखिए अंदर है अंदर ऊपर है मतलब शॉप है लहंगा का अच्छा पे करके चाहिए. चलो ठीक है मिस्टर दाल है तो इथे ब्लाऊज आहे ना खाली. हाँ हाँ ब्लाउज भी है ना पूरा भर ले ब्लाउज भी है 2 मिनट में खाली पेमेंट. हाँ हाँ पार्ट जो है ना तो उससे आगे आओ और है आपको भी दूँ मार्केट आगे देखो आगे माई चॉइस आएगा एक है हाँ है उससे आगे और आओ. मी आता नाश्ता करायला बसले. संध्याकाळचा नाश्ता. एवढं झोम संध्याकाळचा नाश्ता ते आई वगैरे बसले सगळे. मेन्यू कुठे सांग मेन्यू कार्ड. त्याला काय म्हणतात. पायनॅपल शिरा पायनॅपल शिरा. पायनॅपल कुठे आहे. असेल याच्यात कालवलेला शोधून खायचा. टेस्ट करून बघा ते पायनॅपलची टेस्ट येते का बघ. येत आहे का तुपाचं आहे का. तूप. मला वाटतं तो शिरा तुपामध्ये बनवला तर तूप तूप दिसतोय. पायनॅपल फ्लेवर घेतलं मॅडमने. आमचे चुकीचा डिसिजन होता. बाकीचे 3 मॅडम तिकडे बसलेले डिस्कशन करतात. लेहंगा आम्ही ऑर्डर केलेला आहे. लेहंगा घ्यायला आम्हाला अर्धा तासानंतर बोलवलं आहे बरोबर ना. फिटिंग करतात. हां ते काय ऑर्डर केलं रे. मेंदू वडा कसा लागतोय. मस्त छान आहे. आम्ही आलेलो आहे. इकडे दिल बघा काय करते. दिलं बघ तुला काय आणलं. आम्ही लेहंगा घेऊन आलेलो आहे. लेहंगा. तीर्थ सगळ्यात आधी अजून दे. अजून दे. तीर्थ ज्यांना जास्त पाहिजे त्यांना जास्त तीर्थ दे. आता जरा पाणी पिणी पितो जरा आराम करतो आणि मग आम्ही तुम्हाला रिव्ह्यू देतो की मालाड वेस्टचं शॉपिंग कसं होतं. म्हणजे गाडी काय. आज डान्स करत होती. कोणती गाडी. आज आपली गाडी डान्स करत होती. ओला उबरची. सोपा काढत होतो आम्ही. सर्व सांगूया तुम्हाला. चला आराम करा जरा. बघा बापरे. ऐको बाई पाय गेला. काय होते. जाताना मजा वाटते ना. येताना वैताग येतो. आपण निघालो किती वाजता होतो. दुपारी 1 वाजता ना. 1ला बरोबर निघालो. 5-6 वाजले आम्हाला बघा जेवण. 1ला निघालो बरोबर. थोडा रेस्ट करा जरा. दी वाट बघते. होय आमची शाणी दिलो. दिलूला बघा आमच्या दिलूला बघा. आता बघा आम्ही शॉपिंग करून आलेलो आहे. सर्वात आधी शॉपिंग करायला आपण कुठे गेलो तर मालाड वेस्टला. नटराज मार्केट. पण एक्झॅक्टली ते नटराज मार्केट होतं का मला माहीत नाही. पण आम्ही तिकडे लेहंगा मार्केट विचारलं ना. मालाड वेस्ट म्हणजे स्टेशनच्या बाजूलाच आणि स्टेशनच्या एकदम जवळ वॉकेबल डिस्टन्स
म्हणजे 2-3-5 मिनिटावर आपल्याला ते लेंगा मार्केट बोला की सर्व लेंगाचे शॉप्स आहेत, तिकडे आम्ही गेलो आणि तिकडे आम्ही दुकान आहे. तिकडे आम्ही शॉपिंग केली आणि आम्ही लेंगा सुद्धा घेऊन आलेलो आहे. ब्रायडल लेंगा असतो आणि काजल कसला लेंगा बोलू शकतो आपण? नॉन ब्रायडल लेंगा आणि बाकी सर्व ड्रेसेस आणि हे स्पेशालिटी तो मार्केट मला असं वाटलं जेवढं मी बघितलं तो स्पेशालिटी आहे लेंगासाठी आणि बाकीचे जे शॉप्स आहेत ते असे नॉर्मली असे लावून टाकलेत, पण हे मेन आहे तिकडे कॉन्सेप्ट. आता तुमचा एक्सपिरियन्स सांगा तिकडे कसं होतं, म्हणजे काय ऑब्झर्व केलं, कशी शॉपिंग करायची, तुम्ही कशी शॉपिंग केली असं? शॉपिंग म्हणजे काय केली आम्हाला म्हणजे वेगळंच वाटलं ना तिकडे पहिलं. आम्ही फर्स्ट टाइम एक्सप्लोर केलाय तो मार्केट. मी बार्गेनिंग करायचं गेलो आम्ही, पण ते किंमत काहीतरी बजेट सांगतात. मी फर्स्ट टाइम गेलो, मम्मी फर्स्ट टाइम गेली, काजल फर्स्ट टाइम गेली, पण आई हे सेकंड टाइम गेली होती. ठीक आहे, तर तुम्हाला एक सांगतो त्या भाषेत बोलायला पाहिजे. काहीही प्राईस फेकतात, काहीही प्राईस सांगतात. बजेट का कोणता पण किती पण बजेट बोलतात ते लोक, काही पण सांगतात. आता फॉर एन एक्झाम्पल, आम्ही कुकरचा आवाज बंद होते. हां, एक्झाम्पल देतो मी तुम्हाला. एक लेंगा असेल ना ते सांगतात 15,000. ठीक आहे, ड्रॉप किती करणार माहिती तुम्हाला? 5,000 पर्यंत. आता सांगतात घेणारे डायरेक्ट काय बोलणार? 15,000 म्हटलं तर म्हणणं घेणारा काय बोल 12,000ला द्या ना. हां, 12,000 बोलणार. दोन प्रकारचे माणसं असतील, एक बोलतील चला 2-3 हजार कमी करून द्या, दुसरा असेल तर आपल्यासारखं असेल तर तिकडे पळूनच जाईल. बरोबर आहे, बरोबर ना? तर आम्ही तिकडे तुम्हाला कोणताही शॉप सजेस्ट नाही करत आहे किंवा तुम्हाला काही प्राइस पण एक्झॅक्ट सांगत नाही, पण तुम्हाला तिकडे सांगतो की कशा प्रकारे तुम्ही तिकडे शॉपिंग करू शकता. तर समोरचा जर कोणती प्राइस सांगतोय ना, तुम्ही डायरेक्ट त्याची अर्धी प्राइस करा. आणि जर लेंगा विचारता मला तिकडे, समजा फॉर एन एक्झाम्पल लेंगा तुम्हाला ते मला नाही 8,000, डायरेक्ट त्याला म्हणा 4,000ला दे. हां, डायरेक्ट ते 15,000. मी तर सांगू ना, भारीतला भारी लेंगा मला नाही वाटत तिकडे म्हणजे जास्त कॉस्टिंग असली पाहिजे, एवढे 20,000 नसते तिकडे कॉस्टिंग. डायरेक्ट अर्धी किंमत करा आणि तुम्ही तिकडे रेट काढा, ते झालं. आणि लेंगामध्ये पण तिकडे 3 क्वालिटी आहेत, एक लो क्वालिटी, एक मीडियम क्वालिटी आणि एक हाय क्वालिटी. तर त्या हिशोबाने तिन्हीमध्ये बार्गेनिंग होते. तुम्ही सुरुवातीला तिकडे जाऊन असं नका सांगू की मला कमी प्राईसवर द्या, मग ते तुम्हाला एकदम हलक्यातलं हे करतील. एकदम हाय क्वालिटी बघा आणि त्याला कमी ड्रॉपमध्ये करा. बरोबर, नाहीतर ते कमीतलंच तुम्हाला दाखवणार. हां, त्यांना सांगायचं की आम्हाला चांगल्यातल्याच घ्यायचं आहे आणि ब्रायडल असेल तर ब्रायडल, नॉन ब्रायडल असेल तर नॉन ब्रायडल, पण चांगली क्वालिटी दाखवायला सांगा. चांगली क्वालिटी बघा ते कोणती दाखवतात आहेत, त्यानंतर त्या प्रोडक्टची प्राईस ड्रॉप करा. त्या प्रोडक्टची प्राईस तुम्ही 50% पेक्षा 50% to 60% to 70% पण तुम्ही ड्रॉप करू शकता प्राईस. बरोबर बोललो ना? आणि ती मालाड वेस्ट लेंगा मार्केट तिकडे खूप शॉप्स आहेत. आपणच किती शॉपला व्हिजिट दिले? भरपूर, 5-6 तरी झाले. 5-6 दिल्यानंतर मध्ये फिक्स करू नका घ्यायचं. बरेच शॉप्स आहेत, सगळीकडे रेट काढा. अजून एक सिक्रेट टिप, निंजा टेक्निक सांगतो तुम्हाला. एक प्राइस फिक्स करा आणि त्या शॉपमधून निघा, ते प्राइस कसे ड्रॉप होतील बघा. ते बोलवतात. हा, या लेलो करतात. आणखी त्यांना ऍक्च्युली ते परवडतं, ते होलसेल मधून. हा, आणि समजा तुम्हाला नाही बोलवलं तर तुम्ही काहीतरी जास्तच कमी केलंय. ठीक आहे, तर एवढे पण जास्त कमी नाही, पण ते आपले रेट सांगतात. तर लक्षात ठेवा, बजेट म्हणजे बजेट त्यांचा बरोबर असेल तर ते लोक देतात पण. हा, पण ऑलमोस्ट सर्व प्रोडक्टचे भाव तिकडे डबलच सांगतात. हां, काही होलसेल मार्केट नाही आहे तिकडे. फक्त एवढाच आहे की लेंगामध्ये तुम्हाला तिकडे व्हरायटीज मिळतील, जेवढं बाकी आपल्या एवढ्या लोक बाकी डिझाईन जे आले ते पण मिळतात. हां, बाकी एवढं कुठे म्हणजे मार्केट्समध्ये अशी ठेवत नाही. हा, म्हणजे असा आमचा एक्सपिरियन्स होता. अजून तुम्हाला काय सांगायचं या मार्केटबद्दल किंवा तुमच्या शॉपिंग बद्दल? दुकानामध्ये फिरायला तुम्हाला ड्रेसेस, साडीज पण भरपूर आहे. साडीचे शॉप्स पण वगैरे भरपूर आहे, कुर्तीज आहे, सर्व आहे, खूप भरपूर आहे. म्हणजे हाय सर्व नॉर्मल रेट्सवर आहेत. तुम्ही असं म्हणाल, मला विचाराल की ते होलसेल रेट्स आहेत किंवा स्वस्त रेट्स आहेत, तर नॉर्मल आहे ते. जास्त म्हणजे लेंगा सोडून बाकीच्या गोष्टी एवढ्या काय महाग नाही आहेत, पण महाग आहेत. आता फॉर एन एक्झाम्पल कोणते ड्रेसेस बघा तिकडे 1200-1300 सांगतात आहेत. ऍक्च्युअली त्याची ड्रेसची प्राइस 800 असली पाहिजे, 700-800, बरोबर ना? कुर्ती प्राइस ठीक वाटले कोणकोणते, पण स्वस्त नाही मार्केट तो, आणि जास्त पण महाग नाही, पण रेट डबल ट्रिपल सांगणारे माणसं आहेत तिकडे. आपण फसायचं नाही. हां, लास्ट टाइम मी कसं ज्वेलरीसाठी म्हणालो होतो की तुम्ही त्या BMC आपल्या क्रॉफर्ड ते आपलं होतं ना, बुल्लेश्वर मार्केट, तिकडे ज्वेलरी घ्या, इकडे काय ज्वेलरी घेत बसू नका. इकडे तुम्हाला बघायचं असेल
तर लेहंगासाठी जावा, लेहंगासाठी बेस्ट आहे कारण व्हरायटी खूप मिळते आणि तुम्हाला खूप काय तुम्हाला म्हणजे तुम्हाला चूज करायला इझी जाईल. हा महागातला महाग लेहंगा एक 8-10 हजार पर्यंत असू शकतो बरोबर ना. एवढे 20-30 हजार लेहंगा म्हणतात ना ते नसतं तिकडे. ते झालं. अजून काय सांगायचं. आणि वेल्वेट जे कापड आहे लेहंगाचं त्यामध्ये पण खूप डिफरन्स आहे. त्याच्यावरून तुम्ही लेहंगा ओळखू शकता. अजून तुम्ही त्याच्या ना लेहंगाच्या जी ओढणी असते ना, ओढणीच्या क्वालिटीवरून पण तुम्ही ओळखू जो नेट शकता. असतो ओढणीचा तो लो क्वालिटीचा पण आहे किंवा हाय क्वालिटीचा पण आहे. तर कलर डिफरन्स आहे, शेड पण डिफरन्स आहे खूप त्यामध्ये. हां. म्हणजे या माणसाला आहे ना कापडाची पारख असते ना, तो व्यवस्थित बार्गेनिंग करू शकतो. आणि जो माणूस तिकडे गेलेला आहे ना तिकडे म्हणजे त्याच्याबरोबर जा, नाहीतर नवीन जाल तिकडच्या तिकडे तुम्ही 2-3 हजाराचं नुकसान करून याल तुमचं. कारण बार्गेनिंग ज्याला करता येते किंवा डायरेक्ट हाफ प्राईस सांगून टाका आणि तरी पण बघा म्हणजे रेट तुम्हाला करता आला पाहिजे तिकडे. कारण माणसं तिकडे लय रेट सांगतात, काहीतरी रेट सांगतात. पण मार्केट चांगलं आहे, प्रोडक्ट म्हणजे तिकडे चांगला मिळतो जर तुम्ही शोधून काढलात तर. अजून काय सांगायचं ह्या मार्केटबद्दल. म्हणजे ब्रायडलसाठी छान आहे. आपला लेहंगा तिकडे खूप छान प्रकारे मिळतो, चांगला मिळतो तिकडे. म्हणून तर आम्ही आमच्या काजलचा तिकडे घेतला. म्हणजे लेहंगाचे असे बरेच व्हरायटीज आहेत. हां, कलर्स पण आहे, कलर्स पण आहे त्यांच्याकडे. हा हां. आपल्याला जो कलर पाहिजे तो कलर घ्यायचा. वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे फक्त डिझाईनचे सर्व प्रकारचे आहे तिथे. फक्त कापड वगैरे व्यवस्थित पारख बघून करता आली व्यवस्थित पाहिजे. बघून घ्यायचा. अजून काय सांगू शकतो तिकडे त्या भरलेले मार्केट एकदम बद्दल. मस्त पैकी फुल ड्रेस भरलेले. बाकी नॉर्मल ज्यांना हाऊस आहे ना शॉपिंग करायची किंवा त्यांना वाटतं ना की हा मजा येते शॉपिंग करायला, तर तुम्ही तो एक एक्सप्लोर करायला तिकडे जाऊ शकता. बरोबर. पण shopping मेन साठी फिरायला. हा मला जर विचारला की परत तू मालाड काही शॉपिंग करण्यासाठी जाशील तर नाही. पण तुम्ही मला म्हणालात की जर लेहंगा घ्यायचा मला तर मी तिकडे जाईल. बाकी काय गोष्टीसाठी मी तिकडे जाणार नाही. बाकी तिकडे काय एवढं अट्रॅक्टिव्ह. 90% तर लेडीजचं सगळं मिळतं. हा सर, हा हेच आहे सर्व लेडीज आयटम हेच आहे की मेन. हो. बाकी आता जेंट्ससाठी आम्ही पण ते बघायला गेलेलो. लेडीजच 90% आहे. क्वचित असे शॉप्स असतील की जिथे शर्ट किंवा कुर्ताज वगैरे असतील माणसांचे, पण 90% तर आणि ladies आहे. एक वस्तू घेऊ शकतो. हो. हा एक वस्तू घेऊ शकतो. हा. तिकडे अजून एक तुम्हाला सांगतो, तिकडे काय सांगतात, हमारा होलसेल आहे. कोणाचाच होलसेल नाही आहे ते. Wholesale नसतं. कोणच तिकडे होलसेल घेऊन बसलेलं नाही आणि कोण तुम्हाला ॲक्च्युअल रेटमध्ये द्यायला बसलेलं नाही. सर्व तुम्हाला डबल ट्रिपल भाव सांगणार. हे म्हणजे हे आम्ही जे ऑब्झर्व केलं एका दिवसाचं शॉपिंगमध्ये, जे तुम्हाला मी सांगितलं. आमचा एक्सपिरियन्स वेगळा असू शकतो, तुमचा एक्सपिरियन्स वेगळा असू शकतो, पण आम्हाला जे वाटलं ते आम्ही तुम्हाला सांगितलं. हे झालं आणि स्टेशनपासून खूप जवळ आहे. म्हणजे स्टेशनला जर उतरला तर तुम्हाला काही वॉकिंग डिस्टन्सवरच आहे. तुम्हाला फक्त तिकडे विचारायला लेहंगा कुठे मिळतं, लेहंगा मार्केट कुठे. एकदा बघितलं ना सर्व शॉप गल्लीच आहे, सर्व लेंगाच आहे. सर्व तुम्हाला मिळेल. आणि बाजूला फिश मार्केट पण आहे तिकडे. फिश मार्केट. हां, तर ते फिश मार्केटचं विचारलं तर ते वेगळं कॉन्सेप्ट आहे. तर अशी होती आमची आजची शॉपिंग. काजल, तुला कसं वाटलं? लेहंगा आवडला तुला? हो, खूप आवडलं. आता तुम्ही म्हणाल की लेहंगा जरा दाखवा आम्हाला किंवा लेहंगाबद्दल सांगा, ते सर्व आम्ही नंतर आता काजल व्हिडिओज मध्ये हां घालून दाखवणार ना. काजलला डायरेक्ट आणलं आम्ही, तुम्हाला दाखवलं, पण कसं दिसतंय काजल, कशी दिसते ते तुम्ही डायरेक्ट आता लग्नातच बघा. ते तुमच्यासाठी सरप्राईज बरोबर है ना. अजून काय सांगायचं आपल्याला? लेंगा घ्यायची आवड मला होती. हां, काजलनी नाही बोलली की काजलला लेंगा पाहिजे. माझं तर ठरत होतं की मी शालू नेसते करून, पण आईंना हवं होतं की काहीतरी वेगळं दिसायला हा, पाहिजे, वेगळं एक दिसायला वेगळा पाहिजे. लुक केला पाहिजे. समथिंग डिफरंट. हां, म्हणून आम्हाला पण वाटलं आता की नेहमी साडी, आता नेहमी साडीच घालणार आहे ना. नाही, सर्व फंक्शन मध्ये साडीच असते. साडीच. हा, साडीच असते. म्हटलं आता जरा चान्स आहे वेगळं काहीतरी करायचं, म्हणून मी माझ्या स्वतःच्या मर्जीने मी बोलले हां. की तिला काहीतरी वेगळं घेऊया. आणि चॉईस करायला तिकडे खूप वेळ गेला आम्हाला. थोडा लगेच दिवस लागला तिथे. आम्ही फिरलो कारण की एकाच शॉप मध्ये आम्ही स्पेसिफिक तुम्ही खूप शॉप एक्सप्लोर करा. प्रत्येक शॉपला ना तुम्हाला जेवढं खाली करता येतं ना तेवढं खाली करा तिकडे प्राइस. तुमच्या जेवढा टॅलेंट आहे ना ते तिकडे दाखवा बार्गेनिंग करायचा. ऍक्च्युअली तिकडे टॅलेंट दाखवायचा बार्गेनिंगचा, बरोबर ना. होते कारण की तिथे म्हणून. हां, तर अजून आपल्या एक्सपिरियन्सने आपण काय सांगू शकतो, एवढंच ना. अजून बाजूला फिश आहे, बाजूला फिश मार्केट पण आहे. आम्हाला फिश भूक लागली म्हणून आम्ही तिथे एक हॉटेलमध्ये गेलो. हां, आपल्या बाजूलाच हॉटेलमध्ये खाऊन आलो आम्ही. अजून काय सांगायचं? बस एवढंच आमचा एक्सपिरियन्स होता आजचा. ते आम्हाला वाटलं की तुमच्यासोबत शेअर करायला, कारण तुम्ही तिकडे जाल आणि उगाच फसून नाही आला पाहिजे कोणच. ते कसं आहे, वेस्टर्न लाईनला ठीक आहे, जे तिथे जवळपास राहतात ज्यांच्याकडे बघा जरी पैसे असले ना तरी आपल्याला माहिती पाहिजे ते ऍक्च्युअल प्रोडक्ट कितीला आहे तो.
उगाच तो 25,000चा तर हा गाऊन नाही आहे. आता डायरेक्ट अर्ध करा ना त्याला. बरोबर 20,000चा तर नाहीच आहे तो, अर्ध करा त्याला डायरेक्ट. म्हणजे असे माणसं सांगतात उगाच माणसं अर्ध्यातला अर्धा करायचा. शॉर्टमध्ये तुम्हाला एक. आणि म्हणून मी कोणताही शॉप तिकडे रिकमेंड करत नाही, कारण कोणताही शॉपकीपर किंवा ते विकणारे होते त्यांनी डायरेक्ट आम्हाला स्वस्तात नाही सांगितलं, तिकडे डायरेक्ट डबल प्राईसच सांगितली. आणि हा होता आमचा आजचा मलाड वेस्टचा लिंगा मार्केटचा एक्सपिरियन्स. तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बरोबर. सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. बाय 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 बाय. बाय.